सत्तेच्या माध्यमातून तुमची सेवा केली आणि पुढेही मीच सेवा करणार असं ग्रामविकास आणि महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. हाळम इथे झालेल्या मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये त्या बोलत होत्या. हाळममध्ये सोमवारी मुख्यमंत्री पेयजल योजनेचं लोकार्पण करण्यात आलं आणि तसंच 11,76,00,000 रुपयांच्या कामाचं भूमिपूजनही करण्यात आलं. हे भूमिपूजन पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यामध्ये गेल्या 5 वर्षात मी काय काय काम केले त्याची मी उजळणी करणार नाही, पण आत्ता आज ज्या कामाच्या मी भूमिपूजन किंवा लोकार्पणासाठी आले त्याच्यामध्ये दैतणा हेळन वनवासवाडी रस्ता 3,36,00,000 त्याच्या लोकार्पणच केलं ना, पण भूमिपूजन केलं आणि तिथे मी विचारलं मी ज्या रस्त्यावर गेलो तिथे रस्त्याचं काय, त्यांनी सांगितलं 2 लेअर अजून डांबराच्या टाकायच्या, पावसाळा असल्यामुळे टाकत नाही कारण डांबर पांगतो मग, आणि म्हणून कोणीतरी म्हणलं तिथे की ह्याच्यावर 1 लेअर नाही लिहिले, 1 नाही 2 पडणार आहेत खंबा, पावसाळा झाल्यावर ते रस्त्यावर ते डांबर पडणार आहे. राष्ट्रीय मार्ग 233 ते दोंडवाडी सती सावित्री तांडा मैनवाडी इथे 8,15,00,000 रुपयाचा रस्त्याचा आज आपण भूमिपूजन केलं. जेवण केलं का? थांब.